मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमचं स्वागत आहे। मित्रांनो, महाराष्ट्र भूगोलावरील आज आपला 8वा लेक्चर आहे। यापूर्वी आपण महाराष्ट्राचे भारतातील स्थान, विस्तार, आकार, क्षेत्रफळ, महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा, राजकीय सीमा, याशिवाय महाराष्ट्राचे सर्व प्रादेशिक विभाग, प्रशासकीय विभाग, सर्व महाराष्ट्रातील तालुके, जिल्हे आणि महाराष्ट्रातील महानगरपालिका हे सर्व टॉपिक्स क्लिअर केलेले आहेत। आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्रातील कटक मंडळे हा इम्पॉर्टंट टॉपिक पाहणार आहोत। खूपच छोटा टॉपिक आहे मित्रांनो, एकदा पाहिलात तरी तुमच्या कायमचं लक्षात राहील, पुन्हा पाहावं लागणार नाही। ठीक आहे, आणि ही सर्व डिटेल्स आपण मॅपमध्ये सुद्धा पाहू आणि असेच आपण मॅपच्या थ्रू सर्व महाराष्ट्राचा भूगोल कव्हर करणार आहोत। ठीक आहे, तर मित्रांनो चला आपण आपल्या आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर आज आपण मित्रांनो कटक मंडळे पाहणार आहोत। तर कटक मंडळे कोठे स्थापन केली जातात, तर लष्कराची छावणी असलेल्या ठिकाणी कटक मंडळे ही स्थापन केली जातात। आणि भारतात छावणी क्षेत्राची स्थापना केव्हा झाली, तर 1924 कॅन्टोन्मेंट कायद्याने झालेली आहे। आणि सध्या तेथील प्रशासन लष्कराच्या प्रशासकाद्वारे पाहिलं जातं। कोणाच्या, तर लष्कराच्या प्रशासकाद्वारे कटक मंडळ कायदा 2006 नुसार बघितले जाते। स्थापना केव्हा झाली, तर 1924 आणि प्रशासन कोणत्या कायद्याद्वारे पाहिलं जातं, तर कटक मंडळ कायदा 2006 नुसार पाहिलं जातं। सध्या स्थितीत महाराष्ट्रात किती कटक मंडळे आहेत, इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा। तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या 62 इतकी कटक मंडळे आहेत। आणि त्यातून महाराष्ट्रात किती आहेत, तर महाराष्ट्रातील कटक मंडळांची संख्या आहे 7। ठीक आहे, 7 कटक मंडळे ही आपल्या आता सध्या महाराष्ट्रामध्ये आहेत। तर मित्रांनो, सर्वात जास्त कटक मंडळे कोणत्या राज्यामध्ये आहेत, तर MP मध्य प्रदेशमध्ये सर्वात जास्त कटक मंडळे आहेत। आणि ती किती आहेत, तर 13। लक्षात ठेवा, सर्वात जास्त विचारले तर MP मध्ये आहेत, मध्य प्रदेशमध्ये, आणि ते आहेत 13। ठीक आहे, आणि मित्रांनो हे सर्व जे कटक मंडळे आहेत ते कोणाच्या नियंत्रणाखाली असतं, तर भारताच्या संरक्षण मंत्रालय नियंत्रणाखाली असतं। आणि ही एक स्वायत्त संस्था आहे। आणि मित्रांनो, पण ह्यांना कर लावण्याचा अधिकार आहे, पण कर लावण्या अगोदर केंद्र सरकारची यांना परमिशन घ्यावी लागते। आणि किती सदस्य असतात टोटल, तर टोटल 15 सदस्य असतात कटक मंडळामध्ये। आणि किती वर्षासाठी, तर 3 वर्षासाठी असते। ठीक आहे, 3 इयर्ससाठी 15 सदस्य असतात। ठीक आहे, आणि सर्वात जास्त कुठे, MP मध्ये, आपल्या महाराष्ट्रात किती आहेत, 7। आणि टोटल भारतामध्ये किती आहेत, 62 कटक मंडळे आहेत। आणि ह्याचं विभाजन 4 गटामध्ये केलं गेलं आहे। ठीक आहे, कटक मंडळाचं म्हणजेच, आता एक मिनिट मी तुम्हाला हे सांगते क्लिअर करून। म्हणजे 4 गटामध्ये, तर पहिल्या गटामध्ये किती असतात, ती मोर दॅन 50,000। ठीक आहे, 50,000 जास्त लोकसंख्या असलेल्या ठिकाणी एक गट आहे। दुसरा गट आहे 10 ते 50,000। ठीक आहे, आणि तिसरा गट आहे 2,500 ते 10,000। ठीक आहे, आणि चौथा गटमध्ये किती, तर लेस दॅन 2,500 म्हणजे 2,500 पेक्षा कमी लोकसंख्या असलेला चौथा गट। ठीक आहे, तर टोटल किती गटामध्ये विभाजन झालेलं आहे, 4 गटामध्ये। 50,000 पेक्षा जास्त लोकसंख्या असलेला एक, देन 10,000 ते 50,000 दुसरं, नंतर 2,500 ते 10,000 तिसरं, आणि शेवटचं चौथा गट कुठला आहे, तर 2,500 पेक्षा कमी लोकसंख्या असलेला गट। ठीक आहे, तर मित्रांनो समजलं असेल, ह्याच्यामध्ये मी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे। तुमच्या इकडे पॉलिटिक्सचा सुद्धा टॉपिक कव्हर होऊन जातो। तर आता पाहूया आपण महाराष्ट्रातील कटक मंडळे। तर जिल्ह्यानुसार आपण बघतोय आता, तर किती जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो, तर जिल्ह्यामध्ये किती आहेत, तर 5 जिल्ह्यामध्ये कटक मंडळे आहेत। ठीक आहे, जर आपण प्रशासकीय विभागानुसार पाहिलं, तर प्रशासकीय विभागानुसार सुद्धा किती, तर 5 प्रशासकीय विभागामध्ये आपल्याला कटक मंडळे पाहायला मिळतात। तर पहिला आहे अहमदनगर। तर कुठे, अहमदनगरमध्ये, अहमदनगर याच ठिकाणी आहे, म्हणजे तो प्रशासकीय विभाग कोणता आहे, नाशिक। ठीक आहे, जर आपण नाशिक प्रशासकीय विभाग पकडला, तर नाशिक आणि अहमदनगर, ठीक आहे, सॉरी, आपल्याला फक्त 4 प्रशासकीय विभागामध्ये कटक मंडळे आहेत। नाशिकमधून 2 ठिकाणी आहेत नाशिक प्रशासकीय विभागामध्ये, एक तर नाशिकमधला देवळाली, आणि अहमदनगरमध्येच आहे अहमदनगर कॅन्टोन्मेंट बोर्ड। त्यानंतर औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये फक्त औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे, तो कुठला, औरंगाबाद कॅन्टोन्मेंट बोर्ड। then पुणे प्रशासकीय विभागामधून फक्त पुणेमध्ये आहेत, आणि ते किती आहेत, तर 3 आहेत पुण्यामध्ये, एक तर देहू रोड, खडकी आणि पुणे कॅम्प। ठीक आहे, तर नागपूर प्रशासकीय विभागामध्ये फक्त नागपूरमध्येच आहे, आणि तो कोणता आहे, नागपूरमध्ये कामठी या ठिकाणी। ठीक आहे, प्रशासकीय विभागानुसार लक्षात असेल तर तसं ठेवा, जिल्ह्यानुसार डायरेक्ट लक्षात राहत असेल तर तसं ठेवा। ठीक आहे, तर आपण पुन्हा एकदा रिव्हिजन करूया। तर पहिला आपण पाहूया
औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये फक्त एकच आहे, औरंगाबाद या ठिकाणी. त्यानंतर नागपूरमध्ये सुद्धा एकच आहे, नागपूर प्रशासकीय विभागामध्ये नागपूरमध्येच आहे आणि तो म्हणजे कामठी. ठीक आहे. त्यानंतर नाशिक प्रशासकीय विभागामध्ये 2 आहेत, एकतर अहमदनगर आणि अहमदनगरमध्ये अहमदनगर हेच नाव आहे. नंतर नाशिकमध्ये देवळाली या ठिकाणी आहे. आणि पुण्यामध्ये 3 ठिकाणी आहे, एकतर देहू रोड, खडकी आणि पुणे कॅम्प. ठीक आहे. तर झालेले आहेत आपले 7. आपण एकदा मॅपमध्ये सुद्धा पाहूया. तर मित्रांनो, आपण पाहिलं तर कुठे नागपूरमध्ये कुठे आहे, तर नागपूर याच ठिकाणी आहे. नागपूर प्रशासकीय विभागामध्ये नागपूरमध्ये आहे. त्याचं नाव काय आहे, कामठी. ठीक आहे, लक्षात ठेवा, म्हणजे असं लक्षात राहील तुमच्या. सुरुवात पहिला आपण नागपूरमध्ये करूया, कामठी. त्यानंतर आपण औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये औरंगाबादमध्येच आहे आणि त्याचं नाव काय आहे, औरंगाबादच आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर आपण पाहूया नाशिक प्रशासकीय विभागामध्ये, एकतर अहमदनगरमध्ये आहे, त्याचं नाव अहमदनगरच आहे. आणि नाशिकमध्ये आहे, आणि नाशिकमध्ये कुठे, देवळाली. ठीक आहे. तुमचं रिव्हिजन होतं आहे मित्रांनो इकडेच. सो एकदा फक्त नीट पहा, लगेच लक्षात राहील. ठीक आहे. नाशिकमध्ये देवळाली आणि राहायला कुठला, पुणे प्रशासकीयमध्ये 3 ठिकाणी आहे, एकतर पुणे, त्यानंतर आहे देहू रोड आणि खडकी. ठीक आहे. झाले 7 आपण इकडेच पाहिले. तर मित्रांनो, हा टॉपिक संपलेला आहे, खूपच इझी आहे. नागपूर, औरंगाबाद, नाशिक, अहमदनगर आणि पुणे हे 5 जिल्हे लक्षात ठेवायचे आहेत तुम्हाला. ठीक आहे. तर आपला हा लेक्चर झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला ह्याच्याबद्दल काही डाऊट्स असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. मी पूर्णच टॉपिक इकडे कवर केलेला आहे. ठीक आहे. तर तुम्हाला काही डाऊट असेल तर मला विचारा. आणि तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल, यूजफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.